नमस्कार आणि तुमचं स्वागत करतो आम्ही तुमचं आरोग्य तुमच्या हातात ह्या कार्यक्रमात. आज आमच्यासोबत आहेत पुण्यातील एक नामवंत सेलिब्रिटी कार्डिओलॉजिस्ट, हृदयरोगतज्ञ, ज्यांचं स्पेशलायझेशन आहे इलेक्ट्रोकार्डिओलॉजी आणि स्पोर्ट्स कार्डिओलॉजी या विषयामध्ये. आणि आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत हृदयरोग म्हणजे नेमकं काय आहे, त्याची कारणं काय आहेत आणि आपली जी जीवनशैली जी बदलत चाललेली आहे, लाईफस्टाईल जी बदलत चाललेली आहे, ती कशी अशा रोगांना कारणीभूत होऊ शकते. डॉक्टर नमस्कार आणि तुमचं स्वागत गोमंतक टी व्हीवर. तुम्ही एक नामवंत हृदयरोगतज्ञ आहात आणि तुमच्यासमोर रोजच अनेक केसेस असतात. भारतात हृदयरोग्यांचं जे प्रमाण आहे ते मोठ्या संख्येनं वाढलेलं आहे. म्हणजे जवळजवळ 54 मिलियन म्हणजे 5-1 कोटी लोकांना ह्या रोगाचा संभव आहे. ह्याची कारणं काय आहेत मेन म्हणजे? आपण बघत असाल तर गेल्या या 2 दशकांमध्ये हृदयविकाराचं प्रमाण खूपच वाढलं आहे. पूर्वी आपल्या आईवडिलांच्या वेळेला हा रोग साधारणपणे 50, 60, 70 व्हायचा. मोस्टली पोस्ट रिटायरमेंट रोग याला म्हणायचे. पण आता आपल्याला लक्षात येतं आहे की जशी जशी आपली जीवनशैली बदलत चाललेली आहे त्यामुळं हा लवकर आणि लवकर येतो आहे की आजकाल 20-30 सुद्धा मुलांना हा रोग होतो आहे. इनफॅक्ट काही आठवड्यापूर्वीच मी 2 आठवड्यापूर्वी एका 22 वर्षाच्या मुलाची इमर्जन्सी एन्जिओप्लास्टी केली. तर ह्याला कुठंतरी आपला जीवनशैलीतला बदल आणि वाढते धकाधकीचं आपलं कारण आणि स्ट्रेस हेच कारणीभूत असावं. आता असं म्हणतात की दर 4मधला एक जो मृत्यू आहे तो या दिवसात कार्डिओलॉजिकल जो आजार असतो त्याच्यामुळे होतो. आता त्याच्यात अनेक प्रकार आहेत. त्यातला एक प्रकार मी वाचला होता किंवा ऐकला होता, तो आहे इस्केमिक हार्ट प्रॉब्लेम आणि बाकीचे पण हार्ट प्रॉब्लेम्स आहेत. हे कशा प्रकारचे प्रॉब्लेम्स येऊ शकतात, उद्भवू शकतात माणसाला? आता आपण जर मृत्यूचं प्रमाणच लक्षात घेतलं तर इव्हन करोनापेक्षा 4 ते 5 पटीने जास्त मृत्यू हे जगभरामध्ये लाईफस्टाईल रिलेटेड डिसीजेस म्हणजे इस्केमिक हार्ट डिसीज, ओबेसिटी, डायबिटीस यांनी होतात. इनफॅक्ट कोरोना ह्याच्या पुढे काहीच नाही, पण आपल्याला ते लक्षात येत नाही, जाणवत नाही, कारण ते रोजच होतं आहे. तर आता हा इस्केमिक हार्ट डिसीज म्हणजे नक्की काय? तर इस्केमिक हार्ट डिसीज म्हणजे हृदयाचं काम असतं आपल्या शरीरामध्ये रक्तपुरवठा करणं सगळ्या अवयवांना. त्याचबरोबर हृदयाच्या सरफेसवरती काही रक्तवाहिन्या असतात, त्यांचं नाव आहे कॉर्नरी आर्टरीज. ह्या एक साधारणपणे 3 ते 4 मिलीमीटर व्यासाच्या छोट्याशा रक्तवाहिन्या असतात ज्या हृदयाच्या सरफेसवर असतात. त्यांचं काम असतं हृदयाला रक्तपुरवठा पुरवणं. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हृदयाचा रक्तपुरवठा जर थांबला तर हृदय हे शरीराला रक्तपुरवठा करू शकत नाही. आणि आपण जे नॉर्मली खातो त्यातलं जे फॅट असतं, कोलेस्ट्रॉल ज्याला म्हणतो आम्ही, किंवा विविध गोष्टी, ह्याची वर्षानुवर्ष म्हणजे हे 1-2 वर्षात होत नाही, हे लहानपणापासून पौगंडावस्थेपासून चालू होतं आणि त्याची पुटं चढत जातात म्हणजे ज्याला आम्ही ॲथेरोस्क्लेरोसिस असं म्हणतो, की जेणेकरून त्याच्यामध्ये हृदयातून रक्तपुरवठा करायला अडथळा निर्माण होतो. जोपर्यंत हा एक ब्लॉकेज 70-75% असतो तोपर्यंत काही विशेष होत नाही. मग नंतर तुम्हाला त्याचे सिम्पटम्स जाणवायला लागतात. आणि ज्यावेळेला ते 100% ब्लॉक होतं आणि तो रक्तपुरवठा बंद होतो पूर्णपणे, त्यावेळेला असंही अशा वेदना चालू होतात ज्याला आम्ही हार्ट अटॅक असं म्हणतो. आणि मग नंतर जोपर्यंत आपण तो रक्तपुरवठा पुरवत करत नाही तोपर्यंत त्याच्या प्राणास धोका संभवतो. तुम्हाला जे काही सिम्पटम्स लक्षात येतात, ही सुरुवातीची सिम्पटम्स काय असतात? म्हणजे सुरुवात जेव्हा होते याची ती सिम्पटम्स काय असतात? सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यातलं लक्षण म्हणजे छातीत दुखणे. आता हे छातीत दुखणं हे एक अतिशय विशिष्ट प्रकारचं असतं. बऱ्याच वेळेला लोक म्हणतात म्हणजे डाव्या हाताला छातीलाच फक्त दुखलं पाहिजे का? नाही, जबड्यापासून खाली आणि बेंबीच्या वर कुठेही दुखलं तरी ते हृदयविकाराचं असू शकतं. पण त्याचं जे दुखण्याचा टाईप आहे तो वेगळा आहे. म्हणजे ते टोचल्यासारखं दुखतं का? नाही, ते ओढून धरल्यासारखं दुखतं. कुठेतरी प्रेशर आलं आहे, मी चालायला लागलो, छाती भरून येते, म्हणजे मला थांबावं लागतं, मग ते जातं. किंवा मी जिना चढलो तर छातीत दुखतं, छातीवर प्रेशर येतं, घाम येतो, कधीकधी डावा हात दुखतो, असं झालं, पण ते थांबल्यावर जातं. दिस इज हार्ट रिलेटेड पेन. बऱ्याच वेळेला म्हणतो आपण इथं टोचतंय, मी चालल्यावरती नाही दुखत, तर असं नाही आहे. हृदयाची पेन ही एक्झर्शन रिलेटेड असते आणि हे सगळ्यात महत्त्वाची त्याची कॅरेक्टरिस्टिक आहे की तुम्ही चालल्यावरती दुखतं, थांबल्यावरती राहतं आणि एक
वेगळाच अशा प्रकारची एक भीतीची भावना निर्माण होते. म्हणजे बऱ्याच वेळेला ना ॲसिडिटीशी गल्लत करतात लोक, की गॅस झाला असेल, मला हे झालं असेल म्हणून पाणी पितात, काहीतरी ॲसिडिटी गोळी खातात आणि अंगावर काढतात आणि मग नंतर सिरियस झाल्यावरतीच ते हॉस्पिटलला येतात. पण ह्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे की तुमची नॉर्मल ॲसिडिटीची लक्षणं आणि ह्याच्यात थोडा फरक असतो. म्हणजे आम्हाला बऱ्याच वेळेला पेशंट सांगतात ते ॲसिडिटी वेगळी होती, ती जे वेगळं म्हणजे ते छातीत दुखणं आहे, हे लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, कधी कधी धडधड होऊ शकते, कधी कधी एकदम डोळ्यापुढे अंधार येऊन चक्कर येऊ शकतो. तर ह्या स्वरूपाची ही जी लक्षणं आहेत, ह्याच्याकडे ॲसिडिटी, गॅस किंवा काहीतरी किरकोळ आहे हे म्हणून दुर्लक्ष करण्यापेक्षा आपण आपल्या डॉक्टरला त्वरेने संपर्क साधावा आणि मग नंतर मग त्यांनी जर काही सांगितलेलं इन्व्हेस्टिगेशन्स करता येतात. पण सगळ्यात महत्त्वाचं हे अंगावर काढू नये. पण ही लक्षणं जेव्हा लक्षात येतात तेव्हा त्याच्यावर इमिजिएट म्हणजे तुरंत जे प्रतिबंधात्मक उपाय घेतो ते कुठले असू शकतात? आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ह्याच्यावरती लगेच तुमचे फॅमिली डॉक्टर असतील किंवा कार्डिओलॉजिस्ट असतील, फिजिशियन असतील, अगदीच काही नसेल तर आजूबाजूचं असलेलं जवळचं हॉस्पिटल येथे जावं. बऱ्याच वेळेला तुमचे डॉक्टर उपलब्ध नसतील तर तिथं CMO असतात, इमर्जन्सी मेडिसिनचे लोक असतात, त्यांच्याकडे जाऊन ECG नावाची एक तपासणी असते. ही अतिशय साधी तपासणी आहे जी सगळीकडे 99% ठिकाणी अवेलेबल आहे, इव्हन गावात खेड्यापाड्यांमध्ये, आणि त्याची कॉस्टिंग इज नॉट मोर दॅन 100, 200 रुपीज. सो अशी सगळ्यात स्वस्त अशी आणि अतिशय उपलब्ध असलेली ही तपासणी आणि ही केली तर त्याच्यामध्ये आम्हाला अंदाज येतो की हे दुखणं आहे हृदयविकाराचं आहे का नाही, ह्याच्यात मोठा अटॅक आलेला आहे का नाही, का सौम्य अटॅक आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची, ते त्याच वेळेला उपचारही आपल्याला करू शकतात. सो पहिली गोष्ट महत्त्वाची की तुम्ही कृपा करून हे अंगावर काढू नका, कारण आम्ही हृदयविकारच्या बाबतीत म्हणतो मिनिट्स मीन्स मसल्स. जेवढी तुम्ही मिनिटं घालवताय तेवढं एक एक हळूहळू हृदयाचे मसल्स हे मरत आहेत आणि हार्ट अटॅक हा वाढतो आहे. त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा इज टाईम आणि इमिजिएट ॲक्सेस टू मेडिकल ट्रीटमेंट, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. आपण म्हणतो की आपली जी जीवनशैली बदलत चालली आहे, आपण जो आहार घेतो, आपण ज्याप्रमाणे जगतो त्यानुसार हे रोग आपल्याला होतात. आता दुसरा प्रश्न जो आहे तो स्ट्रेसचा. जेव्हा स्ट्रेस म्हणतो तो एक सायकोलॉजिकल प्रकार असतो, म्हणजे याच्यात सायकोलॉजिकल फॅक्टर्स जे आहेत ते किती जबाबदार आहेत ह्या रोगासाठी? खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे हा. कारण सगळ्यात महत्त्वाचं, जसं आपण आधी म्हटलं की हा आजार लवकर येतो आहे. आणि काय येतो आहे? हा सायकोलॉजिकल स्ट्रेस आहे. कुणाला ऑफिसचा स्ट्रेस आहे, कुणाला कौटुंबिक स्ट्रेस आहे, कुणाला आर्थिक स्ट्रेस आहे. कोरोनामुळं आजकाल बऱ्याच लोकांची आर्थिक परिस्थिती खालावलेली आहे. तर ह्या सगळ्याचं पर्यवसान होतं ब्लड प्रेशर वाढण्यामध्ये आणि हृदयला जास्त त्वरेने हे काम करायला लागतं, त्याच्यावरचा ताण वाढतो आणि त्यामुळं हृदयाची कपॅसिटी म्हणजे त्याची जी गरज असते, तहान आहे ब्लडची, ती वाढते आणि तेवढा पुरवठा होत नाही आणि मग छातीत दुखायला लागतं. सो मानसिक ताण, शारीरिक ताण. तिसरी महत्त्वाची गोष्ट व्यायामाचा अभाव, की सगळेजण आजकाल वर्क फ्रॉम होम, घरी बसून, चालायला नको, काही नको, व्यायाम तर दूरची गोष्ट आहे. माझं म्हणणं आहे की साधी गोष्ट आहे की तुम्ही जर थोडंफार जरी ॲक्टिव्हिटी ठेवलीत तर आपल्याला पहिली गोष्ट व्यायाम होतो, हृदयाला व्यायाम होतो. दुसरी गोष्ट आपल्याला काही सिम्पटम्स असतील तर ते कळतात. सो हा दुसरी गोष्ट अभाव व्यायामाचा. तिसरी महत्त्वाची गोष्ट डाएट. जसं तुम्ही म्हटलात की आपल्याला घरचं खाणं आवडत नाही, आपण बाहेरचंच खाणं आवडतं, जे चकचक चमचमीत आहेत अशा गोष्टी आपण खातो. एक लक्षात ठेवा, जी गोष्ट जिभेला चांगली लागते ती तुमच्या हृदयाला चांगली लागत नाही, कारण जे काही चवदार गोष्टी असतात त्यात फॅट जास्त असतो आणि ज्याच्यात फॅट जास्त आहे ते आपल्याला खूप छान वाटतं, पण तेच फॅट हे तुमच्या रक्तवाहिन्यांमध्ये डिपॉझिट होऊन त्याच्यामधून रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेज निर्माण होतात. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळं हे जे लाईफस्टाईल रिलेटेड ज्या गोष्टी आहेत ह्या फार महत्त्वाच्या आहेत. आणि वजन वाढून न देणे, डायबिटीस जर असेल तर तो कंट्रोलमध्ये ठेवणे आणि दुसरी गोष्ट तो होऊ न देणे, ह्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. स्लीप ॲपनियासारखा आजार, त्याचा आणि ह्या कार्डिओव्हॅस्क्युलर डिसीजेसचा काय संबंध आहे? स्लीप ॲपनियाचा मूळ उगमस्थान हे ओबेसिटी आहे की वजन वाढणे. आता स्लीप ॲपनिया म्हणजे सर्वसामान्यांच्या दृष्टीने घोरणे, की एखादा व्यक्ती जर प्रमाणाबाहेर घोरत असेल आणि जर तो स्थूल असेल तर त्याला आम्ही स्लीप ॲपनिया म्हणतो. ह्याच्यात काय होतं की हृदयावरती परत ताण निर्माण होतो, कार्बन डायऑक्साईड बाहेर जात नाही घोरल्यामुळं, ऑक्सिजन आत येत नाही आणि ब्लड प्रेशर वाढतं, कोलेस्ट्रॉल वाढतं. तर हा स्लीप ॲपनिया हा एक परिणाम आहे की जो ओबेसिटीमुळे होतो. तर सगळ्याचा मूळ हे परत ओबेसिटी आणि लाईफस्टाईलमध्ये आहे.
मग त्याच्यात स्लीप ॲपनियाला विविध उपचार आहेत पुढे जाऊन, की तुम्हाला मशीन लावून झोपावं लागतं, काही सर्जरी करायला लागतात. पण स्लीप ॲपनिया हा जर आपल्याला बरा करायचा असेल तर अगेन सगळ्यात महत्त्वाचं आहे स्थूलता कमी करणे. स्थूलता कमी करणे हा सगळ्यात सोपा आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात प्राथमिक उपाय आहे. आपण याच्यावरती बोलूया, जाणून घेऊया अजून काही माहिती वेगवेगळ्या हृदयरोगाबद्दल आणि त्याच्यावर आपण कसा आळा आणू शकतो याच्यावर. पण घेऊया आता एक छोटासा ब्रेक नंतर पुन्हा भेटू. तुम्ही कुठेच जाऊ नका, पाहत राहा गोमंतक TV. नमस्कार आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आपण वार्तालाप करतो आहोत डॉक्टर ऋतुपर्ण शिंदे यांच्याशी, जे आहेत पुण्याचे एक नामवंत हृदयरोग तज्ज्ञ, एक कार्डिओलॉजिस्ट आणि एक सेलिब्रिटी डॉक्टर. आता आपण ब्रेकला जाण्याआधी चर्चा करत होतो हृदयरोगाची विविध कारणं काय आहेत, त्याच्यामुळे मृत्यू दर कसा वाढत आहे. आता आपण बोलणार आहोत ह्या रोगापासून आपली सुटका कशी करून घ्यायची, याच्यावर प्रिव्हेन्शन म्हणजे प्रतिबंधात्मक उपाय आपण काय करू शकतो. डॉक्टर मला सांगा, ही लाईफस्टाईल आपण बघितली, स्ट्रेसबद्दल आपण बोललो. आता समजा एखाद्या माणसाला अशी लक्षणं दिसू लागलीत तर त्यानं उपचार म्हणून सुरुवात कशी करायची. जसं आपण म्हटलं की पहिल्यांदा काही तपासण्या करून हा प्रूव्ह करायला लागतो की हा हृदयविकार आहे. जर हार्ट अटॅक मोठा असेल तर तो ECG वरती कळतो, त्यासाठी काही पुढं काही करावं लागत नाही. मग आम्ही पुढची स्टेप असते, आम्ही एक 2D इको म्हणून एक तपासणी करतो की ज्याच्यामध्ये सोनोग्राफी असते हृदयाची. आम्हाला कल्पना येते कुठल्या भागाला रक्तपुरवठा कमी होतो आहे, हृदयाचं फंक्शन किती आहे, ज्याला आम्ही इजेक्शन फ्रॅक्शन म्हणतो, ते बघता येतो. ह्याच्या पलीकडे जाऊन जर आपल्याला ब्लॉकेजेसच बघायचे असेल की किती % ब्लॉक आहे, तर त्याच्यासाठी कोरोनरी अँजिओग्राफी नावाची एक तपासणी आहे की जी सुप्रसिद्ध आणि कुप्रसिद्ध अशी दोन्ही आहे. की लोक म्हणतात की डॉक्टर लोक अँजिओग्राफी काही झालं की अँजिओग्राफी सांगतात आणि अँजिओप्लास्टी करून किंवा बायपास करूनच बाहेर काढतात. तर ह्याच्यामध्ये काय झालं की थोडासा प्रमाणामध्ये ह्याचा अतिवापर पण झालेला आहे. पण ते आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की ही एकमेव तपासणी अशी आहे की ज्याला आम्ही गोल्ड स्टँडर्ड म्हणतो, की ज्याच्यामध्ये आपल्याला ऑब्जेक्टिव्हली दिसतं की बाबा किती ब्लॉकेजेस आहेत. आम्ही मांडीमध्ये इंजेक्शन देऊन हृदयाचे फोटो काढतो आणि वेगवेगळ्या रक्तवाहिन्यांमध्ये कुठे ब्लॉक आहे का बघतो. साधारणपणे 75% वरती जर ब्लॉक असेल तर त्याला ट्रीटमेंट करावी लागते, आयदर इन द फॉर्म ऑफ अँजिओप्लास्टी और जर मल्टिपल ब्लॉक्स असतील तर बायपास. पण बऱ्याचशा पेशंटना ज्यांचे 75% कमी आहेत किंवा त्यांचे सिम्पटम्स जास्त नाही आहेत, अशांना आपल्याला मेडिकल मॅनेजमेंट आणि लाईफस्टाईल चेंज पण करता येतो. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, अँजिओप्लास्टी बायपास हा स्वल्पविराम आहे हृदयविकाराचा. जर तुम्हाला पूर्ण विराम करायचा असेल आणि रिव्हर्सल करायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला 2-3 गोष्टी महत्त्वाच्या करायला पाहिजेत. आणि ते म्हणजे एक पहिली गोष्ट व्यायाम. पूर्वी व्यायाम हा ॲक्सेसरी म्हणून आम्ही सांगायचो, वी यूज टू टेल इट ॲज अन ॲक्सेसरी. नाव एक्सरसाइज इज मेडिसिन. एक्सरसाइज हा व्यायाम आहे, हे औषध आहे की जे आपल्याला खूप स्वस्त आहे, सगळीकडे अवेलेबल आहे. डेली 45 मिनिट ब्रिस्क वॉक, 20 मिनटं चाला, 5 मिनटं बसा, परत 20 मिनटं चाला, नेहमीपेक्षा थोड्या फास्ट रेटनी आणि थोड्याशा सपाट जमिनीवरती करा. दुसरी गोष्ट महत्त्वाची, जास्त अगदी आपल्याला लगेच जिमला जाऊन सलमान खान किंवा दारासिंग बनण्याची पण आवश्यकता नाही आहे. थोड्याफार प्रमाणामध्ये आपण 10 ते 15 मिनटं आपण वेट ट्रेनिंग करू शकता. काही जणांना घरी योगासनं वगैरे प्राणायाम ह्या पण करू शकता. ह्या तिन्हीचा विचार करून आपल्याला कॅलरीज ह्याच कन्झ्युम करायच्या आहेत आणि हृदयाला व्यायाम द्यायचा आहे. जसं लक्षात घ्या, तुम्ही ज्यावेळेला डंबेल्स हातात घेऊन व्यायाम करता त्यावेळेला हाताचे मसल्स डेव्हलप होतात. तसंच कार्डिओ एक्सरसाइज म्हणजे ट्रेडमिल, रनिंग, जॉगिंग, स्विमिंग ह्या स्वरूपाचे एक्सरसाइज केले तर हृदयाचे मसल हे मजबूत होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही वेळेला ज्यावेळेला ब्लॉकेज असतात तर इंटरनल बायपास, ज्याला आम्ही कोलॅटरलायझेशन म्हणतो, ते तयार करण्यासाठी व्यायामाचा उपयोग. हे झालं एक. दुसरं आहार. सगळ्यात महत्त्वाचं की तेलकट तुपकट न खाणे, रेड मीटचं सेवन कमी करणे. दुसरी गोष्ट महत्त्वाची, आपलं सकाळचं जेवण दुपारचं जेवण हे हेवी पाहिजे, संध्याकाळचं जेवण अत्यंत मोजकं पाहिजे. टोबॅको इन एनी फॉर्म म्हणजे स्मोकिंग, इटिंग टोबॅको हे टाळलंच गेलं पाहिजे. अल्कोहोल हे लिमिटमध्ये घेतलं गेलं पाहिजे. ही एक गैरसमज आहे की अल्कोहोल हे हृदयासाठी चांगलं असतं. येस, टू सर्टन एक्सटेंट थोडाफार जरी फरक पडला तरी तुम्ही लिव्हरनी 100% तुम्हाला त्रास होण्याचा संभव असतो. त्यामुळे अल्कोहोलपासून दूर राहणं केव्हाही चांगलं. आणि सगळ्यात शेवटचं, लास्ट बट नॉट द लिस्ट, मानसिक स्वास्थ्य आपलं जे आहे की स्ट्रेस आहे तो मॅनेज करावा. आपल्या कुठल्या हॉबीज असतील तर त्या पाळा. आपण कुठल्याही स्वरूपाचा स्ट्रेस मॅनेज करू शकता. घरच्या लहान मुलांच्या बरोबर खेळा आणि गरज पडल्यास प्रोफेशनल मदत घ्या.
आणि शेवटची गोष्ट, डॉक्टरांनी आपल्याला जे काही गोळ्या औषधं सांगितली आहेत ते आपण स्वतःचं नॉलेज न लावता व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीमधले माहितीचा वापर न करता आपण ते रेग्युलरली घेतलं पाहिजेत. त्यामुळे मला वाटतं की तुम्हाला माझ्याकडं पेशंट म्हणून येण्याची आवश्यकता भासणार नाही आणि तुम्ही हृदयविकारावरती हा कायमस्वरूपी पूर्ण विराम लावू शकता. डॉक्टर, आता एक जनरल अंडरस्टँडिंग म्हणजे आहे, समजूत जी आहे की आपण डायग्नोसिस तर सांगितलंच, पण जो उपाय आहे तो फार महागडा आहे आणि लोकांना हार्टचा काही प्रॉब्लेम आला आणि ते डॉक्टरपेक्षा जाण्याआधीच ते घाबरून उपचाराला किती खर्च येत ह्यानंच त्यांना हार्ट अटॅक आणि ते मरतात. म्हणूनच मी म्हणतो की उपचारापर्यंत जाण्याची वेळच येऊ देऊ नका. प्रिव्हेन्शन इज ऑलवेज बेटर दॅन क्युअर. आणि त्याचं जे प्रिव्हेन्शन आहे ते परमनंट आहे, शाश्वत आहे. त्याच्यामुळं आत्ताच आपली लाईफस्टाईल चेंज करा. रेग्युलर आहार, विहार, आचार आणि विचार हे आम्ही चतुसूत्री म्हणतो आरोग्याची, की आहाराचं वरती कंट्रोल ठेवा, विहार म्हणजे व्यायाम चांगला ठेवा, आचार विचार मानसिक स्वास्थ्य चांगलं ठेवा. म्हणजे आपल्याला ह्या महागड्या जे उपचार आहेत ह्यांच्या वाटेला जायची गरजच भासणार नाही. पण भारतासारख्या देशात हे जे प्रमाण वाढतं आहे आणि इथं दुसऱ्या बाजूनं आपण बघतोय की आपल्याकडची अनेक लोक जे पॉवर्टी इंडेक्सच्या खाली राहतात तेव्हा त्यांना एक दुसरे विकार असतात, म्हणजे मेलन्यूट्रिशनचे विकार असतात. आता मिडल क्लासची जी म्हणजे आपल्या मध्यमवर्गीयांची जी संख्या वाढते आहे त्याच्यामुळे तुम्हाला नाही वाटत का हा रोग पुढे जाऊन जास्त वाढायचा धोका आहे? इनफॅक्ट ह्या रोगाला आम्ही डिसीज ऑफ प्रॉस्पेरिटी असं म्हणतो, की ज्यांची थोडीशी आर्थिक सुबत्ता यायला लागते तसं पोट वाढायला लागतं. पोट वाढायला लागलं की हार्ट अटॅक यायला लागतो. पण ह्याच्यासाठी थोडंसं गव्हर्नमेंट पातळीवरती वगैरे सुद्धा बऱ्याचशा चांगल्या गोष्टी घडत आहेत. गव्हर्नमेंटनी ह्याच्यात प्राईस कंट्रोल आणलेलं आहे बऱ्याचशा उपचारांवरती, त्याचे जे स्टेंट्सच्या किमती आहेत. शिवाय गोव्यासारखं जे राज्य आहे, मला वाटतं भारतातलं वन ऑफ द बेस्ट हेल्थकेअर सिस्टम इज इन गोवा. म्हणजे मला आठवतं आहे 20 वर्षांपूर्वी गोव्याचे पेशंट पुण्यामध्ये रुबी हॉलसारख्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये येऊन फ्रीली उपचार करून जायचे. आय थिंक हे अतिशय चांगलं असं एक मॉडेल आहे गोव्याचं. इनफॅक्ट आय ऑलवेज टेल पीपल दॅट एव्हरीबडी हॅज टू कोप अप विथ गोवा मॉडेल. इनफॅक्ट त्याच्यामुळं इव्हन सामान्यातल्या सामान्य माणसाला सुद्धा हेल्थकेअरला ॲक्सेस खूप चांगल्या प्रकारे आहे. आपली लोकसंख्या पण कमी आहे इथं आणि भारताच्या उर्वरित भागापेक्षा इथं वैद्यकीय सुविधा नक्कीच चांगल्या आहेत, हे मान्य आहे. आता ह्यासाठी अवेअरनेस म्हणजे जागृती समाजामध्ये येणं, लोकांमध्ये येणं, खास करून तुम्ही जो म्हणालात मगाशी जो मध्यमवर्ग जो वाढतो आहे त्यांच्यामध्ये जागृती येणं फार महत्त्वाचं आहे. आता तुम्ही एक अलोहा नावाचा एक उपक्रम चालवता, अलोहा लाईफस्टाईल युनिव्हर्सल स्टुडिओ. त्याद्वारे तुम्ही नेमकं काय करता? अलोहा हा एक अतिशय युनिक कन्सेप्ट आहे. इनफॅक्ट मी जे काम करतो, माझं पोट चालतं अँजिओप्लास्टी करण्यावरती किंवा पेसमेकर करण्यावरती, पण त्याच्या एक्झॅक्टली 180 डिग्री अपोजिट हा कन्सेप्ट आहे. कारण मला लक्षात आलं की लोकांना माझ्या तोंडून ऐकायचं की तुम्हाला अँजिओग्राफीची गरज नाही. तर मग ते करण्यासाठी आम्ही अलोहाची निर्मिती केली, जिथं आम्ही अद्ययावत भारतातलं पहिलं प्रोग्रॅम्ड एक्सरसाइज जिम आहे. आमच्याकडे मेडिकल जिम आम्ही ज्याला म्हणतो. नॉर्मली तुम्हाला जर हृदयविकार असेल आणि तुम्ही जिममध्ये गेलात तर ते तुम्हाला उभंही करणार नाहीत. आम्ही पहिल्यांदा त्याचं एक्सरसाइज कॅपॅसिटी मोजतो वॉटमध्ये आणि त्यांना एक्सरसाइज प्रिस्क्रिप्शन देतो. आणि हे सगळं व्यायाम करताना आम्ही त्यांना ECG लावून व्यायाम करतो. डॉक्टर्स तो मॉनिटर करतात आणि जी मशीन्स आर AI इनेबल्ड, आर्टिफिशियल इंटेलिजन्स इनेबल्ड, की जर ECG चेंज झाला ते मशीन थांबतं. शिवाय काही त्रास झाला तर आपल्याकडं व्हेंटिलेटरपर्यंतची आवश्यक व्यवस्था इन क्लिनिक आहे. लक्षात घ्या, हे हॉस्पिटल नाही आहे, हे क्लिनिक आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची, तिथंच आमच्याकडं सुसज्ज असे सायकोलॉजिस्ट आहेत, न्यूट्रिशनिस्ट आहेत, की जे तुमच्यावरती सर्व बाजूनी हे एन्फोर्स करतील. काय होतं, लाईफस्टाईल चेंज हा सांगणं सोपं असतं, इट हॅज टू बी एन्फोर्स्ड. कुणीतरी तुमच्या डोक्यावर बसून व्यायाम करून घेतला गेला पाहिजे, तुमचा डाएट वॉच ठेवला पाहिजे. आणि त्याचबरोबर डायबिटीज कंट्रोल, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही अंडर वन रूफ करतो. आमचा मानस असा आहे की हे ह्या अलोहाच्या माध्यमातून कुठेतरी आपल्याला हे प्रिव्हेन्शनची चळवळ आपल्याला पुढं चालू करायची आहे. सो प्रिव्हेन्शन तुम्ही जसं म्हणालात इज बेटर दॅन द क्युअर. येस. आणि प्रिव्हेन्शनची गरज आहे. आता समजा आपल्याला रस्त्यात येता जाताना कोणाला, म्हणजे साधा प्रश्न आहे
की आपल्याला दिसलं आहे की माणसाला तो त्रास होतो, एकाला छातीत दुखतं, तर इमिजिएटली व्हॉट आर द मेजर्स, आपण काय मेजर्स घेऊ शकतो इमिजिएटली त्याच्यावर? सगळ्यात महत्त्वाचं आहे, पहिली गोष्ट बघ्याची भूमिका न घेता त्याला मदत केली गेली पाहिजे. पेशंटला जर कुणीतरी पडला आहे, समजा छातीत दुखतं आहे, तर इमिजिएटली त्याला बघायचं. आपल्याला साध्या गोष्टी काही करता येतात की त्याची पल्स असते, नाडी जी आपल्याला बघता येते, हाताच्या इथं असते नाडी किंवा इथं जबड्याच्या मागं असते, ती बघायची. म्हणजे आपल्याला लक्षात येते काय बाबा एकदम हार्ट बंद तर नाही पडलेलं. आणि इमिजिएटली तुम्ही यू कॉल फॉर ॲम्ब्युलन्स. जर समजा त्याला कार्डियाक अरेस्ट असेल, म्हणजे तो निश्चित पडलेला असेल, तर मग अशा वेळेला तर वन्स यू हॅव ॲसर्टन की त्याचं हृदय बंद पडलं आहे, की पल्स नाही आहे, श्वास घेत नाही आहे तो बघून, मग अशा वेळेला कार्डिओपल्मनरी रिससिटेशन नावाची एक अत्यंत साधी गोष्ट आहे की जी ॲक्च्युली शाळांमध्ये सुद्धा शिकवायला पाहिजे, पण ती शिकवली जात नाही. त्याला 2 हात आणि इच्छाशक्ती अशा 2च गोष्टी लागतात की तुम्ही त्याला चेस्ट कॉम्प्रेशन करून जर चेस्ट कॉम्प्रेशन चालू ठेवले साधारणपणे 100 पर मिनिट या स्पीडनी, तर त्या माणसाचा प्राण वाचू शकतो. इनफॅक्ट आमचं शास्त्र असं सांगतं की 75% जास्त कार्डियाक अरेस्ट आर प्रिव्हेंटेबल इफ गिवन CPR ऑन द राईट टाईम. बऱ्याच वेळेला लोक व्हिडिओ काढत बसतात, बघ्याची भूमिका घेतात, आम्हाला पोलीस काय म्हणतील, आम्ही कशाला काय करू. पण एक लक्षात घ्या, उद्या त्या व्यक्तीच्या जागी तुमचे स्वतःचेच आईवडील, तुमचे आप्तेष्ट असण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं इमिजिएट मदत करणं कुठल्याही व्यक्तीला हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्वरित CPR म्हणजे कार्डिओपल्मनरी रिससिटेशन, चेस्ट कॉम्प्रेशन देणं हे अत्यंत आवश्यक आहे. चेस्ट कम्प्रेशन हे देणं फार आवश्यक आहे आणि आपण अशा परिस्थितीत एखाद्या माणसाचा जीव वाचवू शकतो. डॉक्टर, तुमचा अलोहा उपक्रम जो आहे त्याच्याबद्दल आम्ही ऐकलं, म्हणजे आपण प्रिव्हेंशन कसं घ्यायचं आणि हे प्रिव्हेंशन घेतल्यानंतर समजा हार्ट अटॅक कुणाला माणसाला आलाच आपल्यासमोर, तर आपण त्याला कसं वाचवायचं हेही आम्ही जाणून घेतलं. तुम्ही इथं आलात, आमच्याबरोबर चांगला वार्तालाप केलात, फार महत्त्वाची माहिती तुम्ही आमचे जे श्रोते आहेत त्यांच्यापर्यंत पोचवलीत. तुम्हाला धन्यवाद गोमंतक TV च्या तर्फे. पण तुम्ही कुठेच जाऊ नका, पाहत रहा गोमंतक TV.